नमस्कार. नीताज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण होळीसाठी स्पेशल चिकन थाळी बनवणार आहोत. ही व्हिडिओ 2 भागांमध्ये असणार आहे. पहिल्या भागात आपण वडे बनवणार आहोत, तर दुसऱ्या भागात आपण चिकनचा रस्सा आणि चिकन सुक्का बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. सर्वात आधी आपण वड्याच्या पिठासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. वड्याच्या पिठासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी धणे, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी जिरे, 2 लहान चमचे मेथी आणि 1 वाटी पोहे. याशिवाय आपल्याला लागणार आहेत अर्धा किलो धुवून सुकवलेले तांदूळ आणि 200 ग्रॅम धुवून सुकवलेले गहू. सर्व साहित्यांचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तर दिलेले आहे, तुम्ही ते नक्की चेक करा. सर्वात आधी आपण गॅसवर कढई गरम करून त्यात धणे, बडीशेप आणि जिरे थोडे परतून घेऊ. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण कढईमध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळ परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मेथी घालू. आणि पोहेही थोडे परतून घेऊ. आपण पाहू शकता पोहे पण कुरकुरीत झालेले आहेत. हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण भाजलेले सर्व साहित्य तांदूळ आणि गहू मिक्स करून जाडसरच दळून आणणार आहोत. चला तर मग वडे बनवायला घेऊ. वडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गरम पाणी, वड्याचे पीठ, 1 लहान वाटी तेल, 1 लहान चमचा ओवा, 1 लहान चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. सर्वात आधी आपण मोठ्या भांड्यात किंवा परातीत वड्याचे पीठ, ओवा, हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं गरम पाणी घालणार आहोत. पाणी गरम असल्यामुळे आपण आधी चमच्याने सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ. आणि यामध्ये एक ट्रिक आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला जर चुलीवरचे वडे खायला आवडत असतील तर तुम्ही ही ट्रिक करू शकता. आता आपण या मळलेल्या पिठामध्ये वाटीने किंवा हाताने होल करून यामध्ये लाल निखारा ठेवून त्यावर अगदी थोडं तेल घालून या वाडग्यावर झाकण ठेवणार आहोत. आपण हे वड्याचं पीठ निदान अर्धा तास तरी मुरत ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता वाडग्यातला धूर पण निघून गेलेला आहे. आता हा कोळसा बाजूला काढून आपण हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊ. आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. आता आपण केळीच्या पानाला तेल लावून त्यावर वडे थापणार आहोत. तुमच्याकडे केळीचे पान नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवीचाही वापर करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वड्याला मध्ये होल पाडू शकता. होल असेल तर वडे फुगत नाहीत. जर तुम्हाला फुगवलेले वडे हवे असतील तर होल करू नका.
आपण पाहू शकता आपले वडे मस्त फुगले आहेत आणि आपले वडे रेडी आहेत. चला तर मग आपण चिकन बनवायला घेऊ. चिकनसाठी आपल्याला लागणार आहे कांदा, खोबरा आणि गरम मसाल्याचे वाटण, रस्सा बनवण्यासाठी चिकन, सुक्कं बनवण्यासाठी चिकन, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी तेल, 2 तमालपत्र, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी पुदिना, 1 लिंबू, 2 मिरच्या आणि चवीनुसार मीठ. ओल्या खोबऱ्याचं वाटण कसं बनवायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही ती व्हिडिओ नक्की चेक करा. आता आपण चिकन सुक्कासाठी चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 लहान चमचा हळद. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, हिरव्या मिरच्या आणि लिंबाचा रस घालून व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. चिकनला मसाले व्यवस्थित लागले आहेत. आता आपण हे चिकन निदान 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवू आणि रस्सा बनवण्यासाठी चिकन मॅरिनेट करायला घेऊ. त्यासाठी चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 मोठा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 लहान चमचा हळद, थोडा पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. रस्सा बनवायसाठी आपण बोन्स असणाऱ्या चिकनचा वापर करणार आहोत. जास्तीत जास्त बोनलेस चिकन आपण सुकं बनवण्यासाठी वापरणार आहोत. चिकनला मसाले लागले आहेत. आता आपण हे चिकन 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट होत ठेवणार आहोत. 20 मिनिटे झालेली आहेत. आता आधी आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊ. रस्सा बनवण्यासाठी आपण गॅसवर कुकरमध्ये तेल गरम करत ठेवले आहे. तेल गरम झाले आहे. आता आपण यामध्ये तमालपत्र घालू, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालू आणि परतून घेऊ. आता आपण कुकरवर 2 मिनिटे झाकण ठेवणार आहोत. कांदा आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण या वाटणाची रेसिपी आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तुम्ही ती व्हिडिओ पण नक्की पहा. त्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 2 ग्लास पाणी, गरजेनुसार पातळ झालेला आहे आपला रस्सा. आता चवीनुसार मीठ. आपण आता कुकरला झाकण लावून 1 शिट्टी होऊन देऊ. कुकर थंड झाला आहे. मस्त तरी आली आहे आपल्या रश्श्याला. चला तर मग आता चिकन सुकं बनवायला घेऊ. आपण गॅसवर कढईत तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाले आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालू, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. आता आपण हे थोडं परतून त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून व्यवस्थित परतून घेऊ. आता आपण यावर 2 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेऊ. आपण पाहू शकतो चिकन शिजू लागले आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास पाणी घालून आणि पुन्हा एकदा वाफवून घेऊ.
आता आपण यामध्ये वाटण घालून व्यवस्थित परतून घेऊ. चवीनुसार मीठ. आता आपण कढईवर झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊ. वरून थोडी कोथिंबीर. आता जरी तुम्हाला चिकन पातळ दिसत असलं तरी थंड झाल्यावर ते घट्टच होणार आहे. आणि आता आपलं चिकन सुक्कं रेडी आहे. तर मग सर्व करूया आपली चिकन थाळी. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.